दैनिक संध्याचं संध्या लाईव्ह। नमस्कार, मी सुद्धा संध्या लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत। शिरूरच्या पश्चिम पट्ट्यातील जांबूत पिंपरखेड परिसरामध्ये बिबट्यांची प्रचंड दहशत असून काही दिवसांपूर्वीच जांबूतला एका तरुणीवर बिबट्याने हल्ला करून तिला ठार केले होते। या पार्श्वभूमीवर वनविभागाने परिसरात 18 पिंजरे तैनात केले असून त्या घटनास्थळाजवळ लावलेल्या पिंजरात आज 22 तारखेला पहाटेच्या सुमारास एक मोठा बिबट्या अडकला आहे। शिरूर वनविभागाने त्या बिबट्याची तात्काळ माणिकडोह बिबट निवारण केंद्राकडे रवानगी केल्याचे शिरूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी मनोहर मसेकर यांनी सांगितले। या परिसरात बिबट्यांचा अधिकचा वावर पाहता वनविभागही सतर्क असून शेतकरी नागरिकांनी देखील अत्यंत दक्षता घेण्याचे आवाहन मसेकर यांनी केले आहे। जांबूतच्या जोरी लबण परिसरात शनिवारी दिनांक 22 पहाटेच्या सुमारास एक मोठा आणि अंदाजे 8 ते 9 वर्ष वयाचा बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झाला आहे। दरम्यान या परिसरात अजून मोठ्या संख्येने बिबटे असण्याची शक्यता जोरी लबण येथील शेतकरी प्रशांत जोरी यांनी व्यक्त केली। धास्तावलेल्या शेतकऱ्यांना अदिवसाही शेतातील कामे करताना जीव मुठीत धरून शेती कामे करावी लागत असल्याचे प्रशांत यांनी सांगितले। संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी सुभाष शेटे, शिरूर। ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा।